सदावर्ते यांच्या संदर्भातली मुंबईमध्ये गुणरत्न सदावर्ते यांच्या गाड्यांची तोडफोड करणाऱ्या मराठा क्रांती मोर्चाच्या तीन कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मंगेश साबळे, वसंत बनसोडे आणि राजू सावे अशी या तिघांची नावं आहेत. तर हे तिघही संभाजीनगर या जिल्ह्यामधले असल्याची माहिती समोर येते. या तिघांनी एक मराठा लाख मराठा घोषणा देत सदावर्ते यांच्या गाड्यांची तोडफोड केली होती. मुंबईतील क्रिस्टल टॉवर परिसरामध्ये उभ्या असलेल्या गाडीची त्यांनी तोडफोड केली होती. तर गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला होता आणि यावरूनच ही तोडफोड करण्यात आली आहे. दरम्यान पोलिसांनी तोडफोड झालेल्या गाड्या सुद्धा ताब्यात घेतल्या. दरम्यान गाड्याच्या तोडफोडीवरून गुणरत्न सदावर्ते हे सुद्धा चांगलेच आक्रमक झाल्यात. तोडफोड करणं हीच तुमच्या शांततामय आंदोलनाची व्याख्या आहे का, असा सवाल सदावर्तेंनी केला. माझ्या मुलीला आणि पत्नीलाही जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे अशी माहिती सुद्धा सदावर्तेंनी दिली आहे. तर सरकारनं केवळ जरांगेंचं नाही तर आमचंही ऐकावं असं आवाहन सुद्धा सदावर्तेंनी केलंय. तसंच खुल्या वर्गातील गुणवंतांसाठी माझा हा लढा सुरूच ठेवणार असल्याचं या ठिकाणी ते म्हणाले. शिवाय वेळ आली तर उपोषण सुद्धा करेल असा सुद्धा इशारा सदावर्तेंनी दिला. करंगे पाणी घेऊन उपवास नसतो, मीच सांगितलं होतं सलाईन घेऊन उपवास नसतो. मला हेच समजत नाही, ही आहे का मागासलेपणाची व्याख्या? हे आहे का मागासलेपण? हे आहे का दादागिरी? हे दादागिरीतलं मागासलेपण? आमचं सुद्धा खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठीच्या गुणवत्तेसाठी आम्ही लढत आहोत, आमचं सुद्धा ऐकलं पाहिजे. आणि जरंगेचा लढ जर तुम्ही थांबवला नाही तर मला ह्या क्षणापासून सुद्धा मी प्राणांतिक उपोषण करेल. तर वकील गुणरत्न सदावर्तेंच्या वाहन तोडफोडीवर बोलताना, आम्ही तोडफोडीचं कोणतंही समर्थन करत नाही अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी दिली आहे. तर मुंबईतील क्रिस्टल टॉवर परिसरामध्ये गुणरत्न सदावर्ते यांच्या वाहनांची मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांकडून तोडफोड झाली, यावर आता जरांगे पाटलांनी ही प्रतिक्रिया दिली. तुम्ही म्हणताय ते काय प्रकारे तो काय मला माहीत नाही, मी आत्ताच उठलोय मला माहीत नाही. परंतु आम्ही मराठा समाज त्याचं समर्थन करत नाही. मराठा समाज राज्यभर शांततेत आंदोलन करतोय, करत राहणार. तर तोडफोडीचं समर्थन नाही पण तोडफोड करणाऱ्या तरुणांच्या पाठीशी असल्याची प्रतिक्रिया वीरेंद्र पवार यांनी दिली आहे. तर ही ऍक्शनला रिॲक्शन झालेलं दिसतंय असं सुद्धा त्यांनी यावेळी म्हटलंय. महाराष्ट्र तोडण्याची कामं हे लोक करणार, कधी जाणार मराठा समाजाच्या विरुद्ध गोष्ट करणार, पुन्हा जाऊन एक लाख मराठा लाख मराठाच्या घोषणा करणार, अशा पद्धतीचं जे माणसाचे जे विधानं असतील तर अशा प्रकारची मुलांकडनं होणाऱ्या ज्या कृत्य असतील आम्ही या कृत्याचं समर्थन करत नाही. परंतु त्या मुलांच्या पाठीमागे आम्ही 100% उभे आहोत. त्यांना काहीही होणार नाही ह्याची ग्वाही आम्ही मुंबईतले मराठा समाज देतो.